गोंय प्रदेश महिला काँग्रेसीन म्हारगाय वेल्यान परत एकदा मोदी सरकाराचेर फारपेट केला। सगळ्यो खावपाच्यो ते हेर गरजेच्या वस्तूंचे दर घाऊक बाजारांत सामकोच कमी आसा। जेन्ना ही वस्तू लोकां मेरेन पावतात हो दर अकस्मात वाडटा कसो असो प्रश्न गोंय प्रदेश महिला काँग्रेसीची मुखेली बिना नायकान उप्रासला। हो काँग्रेसीचो आरोप न्ही जाल्यार सरकारान जारी केल्ल्या आंकडेवारी वेल्यान सिद्ध जाता। ज्यो वस्तू घाऊक बाजारांत मेळटात त्या दरान त्योच वस्तू सामान्य लोकांक दिवच्यो अशी मागणी बिनान ह्या वेळार केली। महंगाई का म भी नहीं बोल रहे, आप मणिपुर का म भी नहीं बोल रहे और आप भारत माँ का माँ भी नहीं बोल रहे, तो क्यों इतनी ताने दे रहे थे? तभी 2013 में बड़ी बड़ी बातें कर रहे थे। आज आपकी सब बातें खोखली लग रही है और जनता जान गई है कि आप सिर्फ और सिर्फ झूठ बोलते हैं। आज आता हे हांव कित्याक लागून म्हणटा ते झूठ बोलतात। 8-10 दीस झाले बीजेपी सरकार इट्स टॉमिंग ढोल वाजयता आणि सांगता की WPI कमी झालेलो आसा, CPI 500 वाडलेलो आसा। आम्ही म्हणतात जेन्ना WPI म्हणजे होलसेल प्राइस इंडेक्स आणि CPI म्हणजे कंझ्युमर प्राइस इंडेक्स। आता हो होलसेल प्राइस इंडेक्स म्हटल्यार कितें? एक जो प्रोड्युसर असता, एक जो शेतकरी असता, तो आपल्या शेतात कितीतरी उगयता, तो होलसेल रेटानं विकता, त्यांना त्याची किंमत खूप त्याला कमी दिली जाता। तुमका एक उदाहरण मला दिसले गोव्याचे। नंतर ते होलसेलर रिटेलर विकता आणि जो पण प्राइस त्याला ठरता बिटवीन प्रोड्युसर टू होलसेलर, फ्रॉम होलसेलर टू रिटेलर एका आम्ही WPI इंडेक्स म्हणतो। पण रिटेलर जेव्हा तो आमका सगळ्या लोकांना कंझ्युमर जेव्हा ते विकता त्यांना प्लस ॲडिशन झालेलं असतं रे। पण होलसेलर जेव्हा एका शेतकऱ्याकडला कितें धान्य घेता, कितें आता एक उदाहरण दिवपाचें, गोव्याचें उदाहरण दिवपाचें जाल्यार हांव सादें सांगता। आज तुम्ही कोणाकडल्यान नाल जेन्ना घेता, भाटकारा कडल्यान कोणा शेतकऱ्या कडल्यान कितें धान्य घेता, नाल घेता 5.5 रुपये 6 रुपये। बाजारात भाव कितलो आसा नारळाचो? 25 ते 30। आता चवथ आयली, चवथी जाली 40-45 जावं।